हे बघा ही बघा हा बघूया काय काय मैं सबका मालिक हूँ, मैं सबका राजा हूँ। मैं इस दुनिया का मालिक हूँ। हाँ मालिक आया, बड़ा बड़ा मालिक आया, कुछ भी बोलता है। तू इस दुनिया का राजा है क्या? हाँ क्या बोलेगा? तेरी तो अरे कसला माई जानू भांडतात आहे का काय माई जानू मालवणी पोरगी आणि तुम्ही नकोता काय बोलता छ्या. अरे मालवणी नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज वळीवंड्यात फलटण इली आहे ही बघा. तर बऱ्याच दिवसांनी इली आहेत आणि बरंच काम आहे म्हणून घराचं काम झालं नाही, बराचसा चालू आहे. आणि आत्ताशे तुम्ही म्हणत असाल बाबलो काय करीत असता, तर बाबलो रात्रंदिवस काम करीत असता. म्हणजे कामं असतात, घरातली कामं होती त्यामुळे जास्त व्हिडिओ बनवता येत नाही. आणि आज बरंचसं काम आणि चैतन्य पिंक्या सगळी इली होती बघा. बघा चैतन्य वळीवंड्यात नाही इलो आणि अकडे गय बघा अकडे पिंक्या इल्या भाकरे बाजूक लागला. पुणग्यात काय वेळ नाही कामाकडे येऊ, आपला पिंक्या आपला इला. पुणग्या मोठा बिझी माणूस आहे. तू होतच काय मग इतके दिवस? त्या बघा घर सुरू केल्यापासून इला नाही, फेरी मारून गेला. भाऊजी मात्र होते कामात. आणि रायवळ आंबे कोणी दिले आहेत? आणि हे बघा रायता बनवतो. तर रायता मस्तपैकी तयार करा, माका सांगा आधी. त्या बघा रायता चालू आहे. आणि तर आता काम करतात. एक साईड पेंटिंग चालू आहे आणि एका साईड प्लॅस्टर करतात. पेंटर भारी मागवलंय, वळीवंड्यातनंच मागवलंय. करणार काय, माका वेळ नाही त्यामुळे. हे विनायक गाडी, हे बघा पेंटर. कोणाचं कलर बिलर मारूचो असतात तर कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकतोस. पेंटर नाही मग दवड माझ्या चिकटची मगाच सारखो कट बीट असतात. हां हे बघा हे मशीन काय घेऊन इलो, काय करता काय माहिती. कोणतरी कडी घातला नाही माकाच कडी घालून घेतला. कडी कशा घातला सांग, हैसून पाय देत म्हणून कडी. आता मीच कोसळणार होतं. हे बघा कडे चालू आहे काम. डायरेक्ट प्लॅस्टरवाले मागवलंय बाहेरसून. कामदार आमच्याकडचे मिळत नव्हते. हे बघा हे आपलेच माणूस आहेत सगळे. हे बघा रात्रीचं काम चालू आहे. मग काय मामा काय म्हणता? पद्धतशीर बिरव. हा तकडे हा आमका कायची नाही, काय तर नक्षी बिक्षी काढून ठेव. नक्षी बिक्षी काय ते काढून ठेव म्हटलं वारदसपैकी. बाकी काय ना लपाक बघ. हां आणि सगळे जेवण हा त्यांचा त्यासाठी त्या मनान मार. भारीच काय आणलं. बघा कलर मारूक आपणच उडता की काय ड्रोन. ती बघ एक फवारणी मशीन जी माहिती आहे ना, व्यवस्थित पेंटिंग हो काय मागणी आहे तुका बाबा. आणि याकडे आमची चिल्लर पार्टी खेळता काय ती. हे बघा ही बघा. हा बघूया काय काय. मैं सबका मालिक हूँ, मैं सबका राजा हूँ। मैं इस दुनिया का मालिक हूँ। हाँ मालिक आया, बड़ा बड़ा मालिक आया, कुछ भी बोलता है। तू इस दुनिया का राजा है क्या? हाँ क्या बोलेगा? तेरी तो अरे कसला माई जानू भांडतात आहे का काय माई जानू मालवणी पोरगी आणि तुम्ही नकोता काय बोलता छ्या. अरे मालवणी काहीतरी म्हणा. मालवणी अभ्यास केलं. विनू मामा बघतो आता यो काय करता तो. उद्या सकाळी रायता शा कर पिंक्या इला भाकरे बाजूक घेतल्या ना मस्तपैकी. आणि वर्षाकडे
फरसाणासाठी कांदो खोबरा कापताय बघा. होय ना ग? मग काय म्हणतेस, फरसाणने टोमॅटो काय कर उसळ मिसळ आहे की? शशी पाटील हे बऱ्याच दिवसांनी फरारी काम सांगल्यावर फरारी होतं ते. पण यांचं काम असताना मीच फरारी असतं. या पहिला सांग. आता आम्ही आधी पहिला सांगितलं, माझं काम करताना फरारी असतं. खय गेलं काय जाणार रोजच्या कामात, आमच्याकडे नाही. रोजच्या कामात. तुमच्याकडे कसं आहे ना, काका तुम्ही जावा थंड आणता सहा लवकर. नाही तर तोंड वाजवायचं. तोंड वाज चैतन्य बोला की हे काय फक्त व्हिडिओ करायचंच काम आहे. कोण बाकी बोलला? सगळं आहे चैतन्य. ह्याला माझी खेचूक लागलो. आणि हे का वळवड्यात पिटाळू गयो. ये व्हाईट कलर माणूस आणलाय शेवटी. उद्या काय उद्या येतोय कलर मारून. होय झाल्यावर ना, होय ना बा. बाय. झाल्यावर ना आम्ही बरोबर का? मारत बाबा काय आणले ना. लाकडा बिकडा कमी रंगव. चित्र बित्र काढून घ्या. चित्र ना प्रायमर मारताय. झालं ना बरोबर. आकडे काय ह्याच्यावर एवढीच हवी हो पेळा. माझ्या तोंडावर मारलं. कामा कुठे तुका काय पप्पा एका बाहेरसून ट्रेनिंग देतात कसा काय करायचं, रंग कसं काढायचो. बाहेरसून परीक्षण चालू आहे त्यांचा. म्हणजे किती ते वॉच ठेवूनच ते बघा, अकडेच्या कामदारांवर वॉचा आणि अकडे आमच्यावर नाहीच देतात. हे बाबा दरवाजे बिरवाजे रंगवून ठेवशी हा, सावकाश काय तर मार. झालं तरी एक आणखी 2 दिवस गेले तरी चालतील. आणि ह्याचं काय आलंय, कोण तो काका ओरडलो मी नाही. देवा बिवांका रंगून ठेवी त्याचं भरोसा नाही माका बघूचा लागतं ती. काय बाबा पिंकी आज म्हटलं नवीन स्पेशल काहीतरी करी. ह्याची अजून भाकरीच भाजून होत नाही होत. काय रे बाबा, भाकरे होत किती भाजूचे. मग काय काय जेवणा आज कामदार जेव कसल्या कारणान ह्या काय गो. तर मित्रांनो अशी दिवसभरातली कामं करून ही रात्रीची घरातली कामं करूची लागतात बरीचशी. तर कामदार मिळत नाही त्यामुळे रात्रीची नाईटवर आता नाईट म्हणजे रात्रीची कामगारांका बोलावून काम करूचा लागतं बराचसा. तर त्यामुळे व्हिडिओ करता येत नाही. तर आत्ताचे वाजले 10:30 होतील आणि सगळं काम चालू आहे. बारीक सारीक कामं भरपूर होती त्यामुळे बराचसा वेळ नव्हतो मिळत. आणि आत्ता आज कामदार भेटले त्यामुळे आधी काम बराचसा चालू आहे, जोरदार चालू आहे. आता प्रशांत कशाक मारतं, चौकडी. हां मी मारतय ना, तू पुढचा मारीच. ह्या बंद केलं काय ता तकडे मारलं ना. हा ते काम करतात. एका काय म्हणतात माहिती आहे, तुंतुना. हे बघ स्वर पेटीचं स्वर. अरे नाही देता, जर्मनच्या डब्यातला वेगळा वाजता आणि पत्र्याच्या डब्यातला वाजता बघ असा असा रे. काडी घ्यायची अगरबत्तीची. चला मी साडी नेसतो तुका माहित नाही की. शा रे ही बिपाशा वासू बा या होता नाही. अरे कसला माई जानू भांडतात आहे काय. माई जानू मालवणी पोरगी आणि तुम्ही नकोता काय बोलता.